नमस्कार मित्रमंडळी. जसं सलील कुलकर्णींचं आयुष्यावर बोलू काही असं जे काही एक कविता संग्रह आहे, तसा मी दुधाविषयी बोलू काही अशा प्रकारे मी तुम्हाला थोड्याशा काही गोष्टी दुधाबद्दल सांगणार आहे. आपण दूध म्हणजे पवित्र समजतो. दूध किती महत्त्वाचं आहे आणि किती ते कोणासाठी वापरलं जातं? जास्ती वय वर्ष 5 आणि त्याच्या खालच्या मुलांसाठी वापरलं जातं आणि ते फार संवेदनशील विषय आहे. पुरुष मंडळी चहाच्या पलीकडे काही करत नाही, पण दुधासाठी जे आहे ते लहान मुलांसाठी वापरलं जातं. पण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या पुण्यामध्ये मी जे काही विदारक दृश्य बघितलं ते इतकं विदारक आहे की तुम्ही सोडून द्याल दूध प्यायला. आता तुम्हाला सांगतो विदारकपणा काय. तर मी जवळजवळ एक आमच्या स्वतःचा गोठा आहे, त्यामुळे गोठा करण्याच्या आधी मी पहिल्यांदा असा विचार केला की चला आपण इतर काही गोठ्यामध्ये जाऊया आणि कशा प्रकारच्या प्रॅक्टिसेस असतात ते बघूया. म्हणजे गुड प्रॅक्टिसिंग ज्याला म्हणतो ते कसं असलं पाहिजे यावरती विचार करूया. पण गेल्यानंतर फक्त माल प्रॅक्टिसेस दिसल्या. तर माल प्रॅक्टिसेस म्हणजे काय? तर प्रत्येक गोठा हा सगळीकडे अस्वच्छ होता. दुसरी गोष्ट, गायींना धुतलं जात नव्हतं. गायींना फ्रेशनेस होण्यासाठी काही दिलं जात नव्हतं. त्या फक्त पिळण्याच्या मशीन्स होत्या. अशा प्रकारे सगळं झालं होतं. त्यानंतर गायींची पिल्लांना मुद्दामून काही लोक मारून टाकत होती किंवा ती मेले पाहिजेत आणि त्यानंतर दूध ते रेग्युलर कंटिन्यू झालं पाहिजे यासाठी सगळ्यांचा प्रयत्न चालू होता. काय तर फक्त दूध काढणं, माणुसकीचं दर्शन कुठंही तिथं दिसत नव्हतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि विघातक गोष्ट जी मला दिसते आहे ती मी तुम्हाला सांगू इच्छितो. ती म्हणजे 78 गोठ्यांपैकी 77 गोठ्यांवरती मी काय बघितलं असेल तर ऑक्सिटोसिन इंजेक्शन ते दिले जातात. हे संप्रेरक आहे आणि बेसिकली मी बेसिकली फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमधला आहे. 32 वर्ष यामध्ये काढले. माझं स्वतःचं मेडिकल स्टोअर्स होतं. 2002 साली ऑक्सिटोसिन इंजेक्शन बॅन आहे, पण सर्रास आणि राजरोसपणे हे ऑक्सिटोसिन इंजेक्शन प्रत्येक गोठेवाला देतो आहे आणि त्याला त्याचं काही माहीतच नाही आहे. ऑक्सिटोसिन इंजेक्शन काय आहे, कशाची खातात, फक्त त्यांना एकच माहिती आहे की ऑक्सिटोसिन इंजेक्शन मी जर दिलं तर म्हैस फळाफळा दूध देते, गाय फळाफळा दूध देते आणि ती आणखी 1-2 लिटर एक्स्ट्राच देते आणि इझिली निघतं दूध. ते कास जी असते ती फार इझी होते. यासाठी तो जो अनाडी, जो अस्वच्छ आणि अनाडी जो माणूस आहे जो दूध काढतो त्याला त्याचं महत्त्व नाही. त्याला एकच माहिती आहे की दूध जास्ती निघतं आणि वेळेवरती निघतं, फास्ट निघतं, 2-3 मिनिटामध्ये माझं संपतं. पण त्याला हे माहीत नाही दुसरी साईड की ऑक्सिटोसिन इंजेक्शनचे परिणाम किती वाईट आहेत. त्यातला पहिला परिणाम म्हणजे लेडीजवरती जो होतो त्यामध्ये डिस्मेनरिया, त्यानंतर मेनोपॉज ह्या गोष्टीवरती प्रचंड मोठे परिणाम होतात. म्हणजे त्यांच्या ज्या हार्मोनल इम्बॅलन्स आहेत त्यावरती मोठा परिणाम होतो. बिकॉज मी त्यातला आहे, फार्मास्युटिकल लाईनमधला मी माणूस आहे, त्यामुळे मला माहिती आहे. त्यानंतर मुलांच्यावरती प्रचंड परिणाम होतो. प्रतिकारशक्तीच गमावतात आणि वेगवेगळे छोटे मोठे रोग होतात. किडनीसारखे असाध्य रोगांवरती पण त्याचा परिणाम होतो. त्यामुळे मी रिक्वेस्ट करतो तुम्ही नेटवरती चेक करा ऑक्सिटोसिन इंजेक्शन म्हणजे काय. त्यानंतर काय तर आपल्या इंडियामध्ये माल प्रॅक्टिसेस आहेत. स्वस्त दूध दिलं, स्वस्तात दूध द्यायचं, मग त्यासाठी मग पाणी टाकलं जातं. मी तुम्हाला सांगतो 50 लिटरमध्ये लोक 15 लिटरपर्यंत पाणी टाकतात. हे 1/3 ऑलमोस्ट पाणी ते टाकतात त्यामध्ये. दुसरी गोष्ट काय तर निरमासारख्या पावडरचा वापर करतात, त्यामुळे जेणेकरून त्यावरती असं एक झाग वेगळ्या प्रकारची येते. आणि युरिया वापरतात. युरियानं डेन्सिटी वाढते. सर आम्ही आमच्याकडे ह्या कुठल्याच गोष्टींचा विचार नाही, कारण की काम चांगलं करायचं आहे आणि छान काम करायचं. सगळ्यात प्युरेस्ट फॉर्मचं दूध असेल आमच्याकडे, इथे डेअरीवाले आमच्याकडनं असे लाईन लावून दूध घेतात. तर प्युरेस्ट फॉर्म दूध आमच्याकडे 7.2 ते साधारण 8.5पर्यंत आमचा फॅट असतो. प्रचंड चांगला फॅट आमच्याकडे असतो. तुम्ही बघितलं असेल त्यातल्या काही पालकांचे मी तुम्हाला मुलाखती दाखवणार आहे की त्यातले काही डॉक्टर्स आहेत, काही आपले चांगले शेतकरी पण आहेत माझ्याकडनं घेतात. ते माझ्याकडनं का घेतात दूध? आमच्या म्हशी ज्या आहेत त्या प्युअर मोहरा म्हशी आहेत आणि आमच्याकडनं का घेतात दूध? तर एकच कारण आहे की प्युअर दूध मिळतं. सर जी काही माल प्रॅक्टिसेस चालल्या आहेत, मी कुठलाही मोठा ब्रँड असू दे, शेवटी तो दूध घेताना तो शेतकऱ्याकडनं किंवा गोठेवाल्याकडनंच घेतो. ते फक्त संक्रमित करतात, एकत्र करतात आणि प्रोसेस करून विकतात. आम्ही ते काहीच करत नाही. आम्ही ह्या गोष्टी काहीच करत नाही. यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही काय करतो लक्षात घ्या. कुठेही दूध सकाळी काढल्यानंतर त्यानंतर विदिन 1-1.5 तासामध्ये आम्ही ते रेग्युलर पॅकिंग करून 2 तासात तुमच्या घरी फ्रेश दूध देतो. जो कोणी एखादा शेतकरी किंवा गावकडचा माणूस असेल त्याला माहिती आहे दुधाची गोडी एक वेगळी असते, ती आम्ही ठेवतो. कुठेही कुठल्या प्रकारचे मशीन लावत नाही. मशीनला लक्षात ठेवा, मशीन जर लावलं आणि त्या आचापासून जर काढायला घेतलं त्यामध्ये रक्त पण येण्याची संभावना असते.
आम्ही होमोजनायझेशन करत नाही, आम्ही पॅश्चरायझेशन करत नाही, आहे तसं दूध देतो. त्यामुळे आमच्याकडे दुधाची क्वालिटी एक नंबर असते. भाकरीसारखं दूध येतं, एकदा दोनदा तीनदा येत असतं. त्यामुळे लक्षात घ्या, चांगलं दूध देण्याचं काम करतो. आमची 700 एकर जमीन आहे आणि या 700 एकर जमिनीवरती आम्ही तुम्हाला फॉडर जे आहे, जे काही चारा लागतो तो आमच्याकडे इन हाऊस आहे आणि वी आर डुईंग व्हेरी वेल. आणि अत्यंत चांगला चारा आम्ही देतो, कारण की पुण्याच्या आसपासचे जेवढे काही दूध गोठेवाले जे आहेत त्यांच्याकडे एक लक्षात ठेवा, ते कुठनं तरी काहीतरी आणतात आणि जास्तीत जास्त रेडी पिलेट्स ज्याला म्हणतो असे ते दिले जातात, कृत्रिम असतं. त्यांना हिरवा चारा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. सगळं आम्ही देतो आणि आमच्या म्हशी किंवा गाई ह्या प्रसन्न आहेत, प्रसन्न असणार आहेत. आणि तुम्हाला जर दूध लागत असेल तर पुढच्या वेळी तुम्ही आठवणीने आम्हाला नंबर लावा. आम्ही तुम्हाला परत नवीन म्हशी आमच्याकडे येऊ घातल्यात, गाभण झालेल्या आहेत आणि त्या तुम्हाला दूध देऊ आम्ही तुम्हाला. नक्कीच आवडेल तुम्हाला दूध. एकदा मी तुम्हाला एक टेस्ट म्हणून पाठवतो, पिऊन बघा. त्याचं दूध, लोणी, तूप, जे काही दही, हे जे काही होतं ते अत्यंत सुंदर होतं. मी काही उदाहरणं पण तुम्हाला लवकरात लवकर देतो. तर जरूर ज्याला म्हटलं श्वेतक्रांती झाली पाहिजे, पण ती श्वेतक्रांती अशी असली पाहिजे की ज्याच्यामध्ये कोणाला हानी पोचली नाही पाहिजे. त्यातल्या दुधाच्या बाबतीत आपण सेन्सिटिव्ह आहोत. लहान मुलं आपल्या घरात आहेत आणि त्या लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना जर दूध दिलं गेलं तर त्याचे किती हाल होतात, आणि स्त्रीला जर दिलं तर ते काय हाल होतात. हे ऑक्सिटोसिन इंजेक्शनपासून बघा. माझी रिक्वेस्ट आहे, ह्याच गोष्टीतनं गोठेवाल्यांना पण रिक्वेस्ट आहे, कृपया तुम्ही हे जे काही करताय, ऑक्सिटोसिन इंजेक्शन देताय, यू डोंट डू इट. नम्र विनंती. मुलांच्या आणि स्त्रियांच्या हेल्थशी तुम्ही खेळू नये, हीच माझी रिक्वेस्ट आहे. भारत माता की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.